विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आता बरेच मुलं डॉक्युमेंटची तयारी करतायत, काही इश्यू आहेत ते नक्की सॉल्व्ह होतात बरं का बाळांनो। प्रयत्न करा, तुम्हाला सगळे तुमचे योग्य डॉक्युमेंट्स वेळेवर मिळतील। नाही मिळालं तर ॲफिडेविट वगैरे करता येतं, असे मार्ग असतात, ते ठीक आहे। बऱ्याच मुलांची ब्रांच ऑलमोस्ट फायनल झालेलीच आहे। 99% मुलांना तर काही विचार करावा लागतच नाही, कारण सगळ्यांनाच कॉम्प्युटर सायन्स हवं आहे बऱ्यापैकी बरं का। सगळेच नाहीत, अजूनही काही मुलं, विशेषतः गेल्या वर्षी माझ्या क्लासमधल्या काही मुलींनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग सारखी ब्रांच घेतलेली आहे। बऱ्याच मुलांचं ड्रीम वेगळं आहे, इंजिनिअरिंग ते करतायत पण UPSC त्यांनी टार्गेट ठेवलंय, आहेत अशी मुलं। बरं, मेन मुद्दा काय, ब्रांच ठरलेलं आहे, कॉलेज कोणतं घ्यायचं इथपर्यंत सगळी तयारी तुमची झालेली आहे। काउन्सिलिंगला यश दादा मी आहेच, तुम्हाला हेल्प करणारच आहे 100%। ओके, पण मेन मुद्दा आहे, आपण इंजिनिअरिंगला ॲडमिशन गेल्यानंतर फर्स्ट सेमिस्टरमध्ये काही प्रॉब्लेम येतात मुलांना, ते काय आहेत हे मी या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहे। बघा, मी प्रत्येक पॉईंट इथं लिहून ठेवलाय, त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगेन आणि तुम्ही त्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा। एक तर आपण असं इमॅजिन करूया की कॉलेज सुरळीतपणे सुरू होणार आहेत यावर्षी। गेल्या वर्षीसारखा ऑनलाईन प्रकार नको आहे बाळांनो आपल्याला, कारण त्या तात्पुरतं तुम्हाला बरा वाटेल। ओके, एक्झाम सगळ्या घरून द्यायचं म्हणजे आनंद वाटतो बऱ्याच मुलांना, पण रियालिटी अशी आहे तशानं इंजिनिअरिंगचा काय अर्थच नाही आहे, ऑफलाईनच कॉलेजेस व्हायला पाहिजेत, होतील असं इमॅजिन करूया। आता 2 वर्ष ना बऱ्याचशा मुलांनी 11वी-12वीत 2 वर्ष बऱ्याचशा मुलांनी अकॅडमीज जॉईन केलेले असतात, एक्सटर्नल ॲडमिशन घेतलेलं असतं। ही मुलं कॉलेजमध्ये जातच नाहीत। ओके, ते त्यांच्या पर्टिक्युलर क्लासच्या स्टडी रूममध्ये बसून दिवसभर अभ्यास करतात, मग तो भले JEEचा असेल, CETचा असेल। ओके, समजून घ्या। मेन पॉईंट काय होतं माहिती आहे का, आता इंजिनिअरिंगला गेल्यानंतर बाळांनो आता तो प्रकार नसणार आहे। अटेंडन्स इम्पॉर्टंट आहे, इंजिनिअरिंगला अटेंडन्स इम्पॉर्टंट आहे। बऱ्याचशा कॉलेजमध्ये खूप स्ट्रिक्ट असतं। आता वारणा नगरला TK IT कॉलेज आहे, मी PVPIT बुधगावला होतो, माझे काही मित्र वारणा नगरला होते, तर त्या काळात होते एवढं स्ट्रिक्ट होतं की एक लेक्चर जरी चुकलं तर बराचसा फाईन असायचा। ठीक आहे, फाईनचा मुद्दा बाजूला ठेवूया, पण अटेंडन्स त्याच्यावर पण टर्मवर्कचे मार्क डिपेंड असतात, म्हणजे तुम्हाला अटेंडन्स ठेवावी लागणार आहे, त्याची सवय लगेच होईल पण करून घ्यावी लागेल। नेक्स्ट मी तुम्हाला सांगू का, इतक्या असाइनमेंट दिलेल्या असतात, ते जर्नल, सबमिशन, प्रचंड लोड असतो। बघितलं तर वाटतं सेमिस्टर 6 महिन्याची आहे, पण ती 6 महिन्याची तशी नसतेच, लक्षात घ्या। 2-3 महिन्यासारखी सेमिस्टर होऊन जाते, सुट्ट्याचा पिरियड कट केला तर, प्रिपरेशन लीव कट केली तर, ती छोटीशी सेमिस्टर असते, मग त्यात भरमसाठ असाइनमेंट लिहायच्या असतात आपल्याला, ते खूप असतं। आता होतं काय बघा, की जेव्हा 10th स्टँडर्ड नंतर तुम्ही 11th स्टँडर्डमध्ये घेतला, ॲडमिशन घेतलं, समजा युनिट टेस्ट झाले 11th स्टँडर्डमध्ये, सेमिस्टर झाल्या बाळांनो, लक्षात घ्या, पण तुलनेत त्याचं इम्पॉर्टन्स एवढं नसतंय। पण इंजिनिअरिंगला फर्स्ट सेमिस्टरची जी एक्झाम तुमची होणार आहे ना, ती खूप इम्पॉर्टंट असणार आहे तुम्हाला। आता काय इम्पॉर्टंट मी तुम्हाला सांगतो। ऑब्व्हियसली बऱ्याच जणांचा एम काय की कॅम्पस थ्रू सिलेक्शन व्हायला पाहिजे, मोठं पॅकेज आपल्याला मिळालं पाहिजे। मग अशा वेळेस जी बेस्टपैकी बेस्ट कंपनी इथं येईल कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी तुमच्या कॉलेजमध्ये, तिचा पहिला क्रायटेरिया असतो प्रत्येक सेमिस्टरचे मार्क। ओके, ते ठराविक सांगतातच अबाव 60% किंवा फर्स्ट क्लास पाहिजे, डिस्टिंक्शन पाहिजे, काही ठिकाणी तर एक्स्ट्रीम अबाव 70-75% मार्क्स सुद्धा त्यांना लागतात, लक्षात घ्या। मग त्यावेळेस फर्स्ट सेमिस्टरचे एक्झामचे मार्क्स खूप इम्पॉर्टंट आहेत। बरं, आजकाल आमच्या वेळेस नव्हतं, पण आता इंजिनिअरिंगला सुद्धा युनिट टेस्ट वगैरे होतात बरं का। ओके, मेन एक्झामच्या अगोदर फर्स्ट सेमिस्टरच्या अगोदर युनिट टेस्ट होते, काही ठिकाणी त्याचे मार्क्स सुद्धा काउंट होतात ना। त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं का, जशी अटेंडन्स महत्वाची आहे, हे करावं लागतं रे बाळांनो। आणि मी तुम्हाला एक सांगू का, लक्षात घ्या, असाइनमेंट तुम्ही 11-12 मध्ये पण कंप्लीट केलेत, म्हणजे जर्नल म्हणूया आपण, त्याची काय स्पेसिफिक लास्ट डेट नसते बरं का। बऱ्याच ठिकाणी लास्ट डेट डिक्लेअर केली जाते बाळांनो, पण एक्झाम होईपर्यंत तुम्ही त्या असाइनमेंट सबमिट करू शकता, जर्नल कंप्लीट करून सबमिट करून घेऊ शकता। त्याचा तणाव कधी घेऊ नका बरं का बाळांनो, कधीच कुठल्या गोष्टीचा तणाव घ्यायचा नाही। अरे आज लास्ट डेट आहे, मग होईल का माझं? पण तुम्हाला गंमत सांगू का, लास्ट डेटलाच बरेच जण कंप्लीट करतात, माझा पण अनुभव आहे, किंवा तुमचे सिनियर कोण असेल तर विचारा। इंजिनिअरिंगला सबमिशन म्हणजे मजाच असते बरं का, अगदी रात्रभर जागून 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 3-4 दिवस उरलेत, करू आणि उद्याच द्यायचं आहे ना, मग रात्रभर जागून सगळेजण जर्नल कंप्लीट करतात आणि होतं, राहत नाही बाळांनो। ठीक आहे, आता मुद्दा काय बघा,
इम्पॉर्टन्स ऑफ मार्क्स मी तुम्हाला आत्ता सांगितले की तुम्हाला कॅम्पस थ्रू सिलेक्शन होण्यासाठी मार्क्स ते इम्पॉर्टंट आहेत बरं का बाळांनो. ठीक आहे. आता प्रॅक्टिकल्स मी काय म्हणतो 11वी-12वीचे प्रॅक्टिकल्स जे एक्सटर्नल घेतात ना ॲडमिशन ते त्याला महत्त्व देतच नाहीत, पण इथून पुढे नाही आहे बरं का बाळांनो. इंजिनिअरिंगचे प्रॅक्टिकल्स ऑब्व्हियसली खूप इम्पॉर्टंट असणार आहेत आणि ते परफेक्ट व्हायलाच पाहिजेत. माझी खूप इच्छा मागाशी बोललो तसं अशा अपेक्षाच करूया आपण की ऑफलाईनच कॉलेज होईल. बर, आता महत्त्वाचा मुद्दा सब्जेक्ट कसे असतात. आता मी सांगू का, बऱ्याच मुलांना 11वी-12वीत परफेक्ट अभ्यास करता आला नाही, तणावात गेली 2 वर्ष, सीईटीचा पण चांगला स्कोर होणार नाहीये. ओके, असं बऱ्याच मुलांना वाटतंय. मग त्या मुलांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतो की सीईटी नाही जमली मग इंजिनिअरिंग परफेक्ट जमेल का, इंजिनिअरिंग इझी आहे का हार्ड आहे. मी तुम्हाला सांगू का, कुठलीच गोष्ट टफ किंवा हार्ड एकदम नसतेच, लक्षात घ्या. इंजिनिअरिंगचं सुद्धा तसंच आहे. सगळेजण घाबरतात मॅथ्सला, मी तुम्हाला सांगतो मॅथ्स एकदम इझी आहे. गेल्या वर्षी आम्ही क्रॅश कोर्स घेतलाय, भरपूर मुलं होती क्रॅश कोर्सला, लक्षात घ्या 1000पेक्षा जास्त मुलं माझ्याकडे होती. पण तुम्हाला सांगू का, एकदम बेसिक लेवलला मी त्यांना शिकवलंय आणि तुम्हाला ते समजणारच. पण मी पण तुम्हाला 1-2 टॉपिक यूट्यूबवर सुद्धा प्रोव्हाइड नक्की करेन, तुमची भीती राहणार नाही, घाबरू नका. ठीक आहे. सब्जेक्टमध्ये तुम्हाला सांगू का, फिजिक्स असणार आहे. ओके, मी तुम्हाला एकदा बोललोय बघा, फिजिक्समधला सिलेबस सांगू का, तोंडी कुठली युनिव्हर्सिटी असू दे बरं का, बऱ्यापैकी सिलेबस हा कॉमन असतो, 100% सेम नसतो बरं का, लक्षात घ्या. युनिव्हर्सिटीनुसार सिलेबस चेंज होणार आहे, पण फिजिक्समध्ये ना सॉलिड स्टेट हा पॉईंट बऱ्यापैकी असतो. बीसीसी स्ट्रक्चर, सिंपल क्युबिक स्ट्रक्चर, फेस सेंटर्ड माहिती आहे ना तुम्हाला, हे तर ॲक्च्युली केमिस्ट्रीमध्ये होतं ना, ते फिजिक्समध्ये. पुन्हा ट्रान्सफॉर्मर, ठीक आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. मॅथ्समध्ये मॅट्रायसेस वरती जास्तीत जास्त फोकस असतो, लक्षात घ्या. डिफरन्शियल इक्वेशन आहे, कॉम्प्लेक्स नंबर आहे. ओके, इझी आहे. पण ना ते काय होतं मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, की नुसतं पुस्तक वाचून होत नाही, आपल्याला पटकन रिअलाइज किंवा क्लिक होत नाही. मी तुम्हाला हेल्प करणारच आहे ना. मी तुम्हाला आयडिया देईन. तुम्हाला सांगू का बाळांनो, इंजिनिअरिंगला सुद्धा PYQ वर फोकस करा. 5-6 वर्षाचे पेपर घ्यायचे, बघायचे कुठले क्वेश्चन्स रिपीट होत आहेत. इंजिनिअरिंगचा अभ्यास लिमिटेड आहे. गंमत काय माहितीये का, मी जेव्हा तुमच्याकडे होतो, ठीक आहे, काही इंजिनिअरिंगचे स्टुडंट होते, मित्र सिनियर म्हणूया आपण, ते आम्हाला पुस्तक दाखवायचे, बघ एवढं पुस्तक आहे, हे थेअरी ऑफ मशीनचं पुस्तक आहे, स्ट्रेंथ ऑफ मटेरियलचं पुस्तक आहे, आणि थोडक्यात आमच्यावर इम्प्रेशन टाकायचे ना, छोट्या मुलांवर म्हणूया आपण, की किती मी अभ्यास करतोय. पण रियालिटी अशी आहे की ते जे पुस्तक असतं ना मोठ्याच्या मोठं कुठल्याही सब्जेक्टचं, थेअरी ऑफ मशीन, त्यातला सगळा सिलेबस नसतो रे. कोणते तरी 6 युनिट असतात फक्त सिलेबसमध्ये, पूर्ण एवढं पुस्तक नसतं. त्यामुळे घाबरू नका, तसं नाहीच आहे. 6 युनिट असतात ॲव्हरेजली. सेक्शन 1 3 युनिट, सेक्शन 2चे 3 युनिट, आणि काही अवघड सिलेबस तसा नसतो. फक्त होतं काय, नवीन मित्र, नवीन लाईफ, सगळी एन्जॉयमेंट, फिरणं, बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी. बोलायला नको इथं त्याच्याविषयी आपण, पण मेन पॉईंट काय, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. बरं, इंजिनिअरिंग असं आहे, एका आठवड्यात होणार आहे का सांगा बघू, नाही. सीईटी अशी एक्झाम होती, निगेटिव्ह मार्किंग नव्हतं. ओके, बऱ्यापैकी कितीही मार्क पडले तरी ऍडमिशन मिळतंय. पण आता मिळालेलं ऍडमिशन आहे, फर्स्ट सेमिस्टर आहे, चांगला स्कोर करायचा आहे. मी तुम्हाला सांगू का, रिअलिस्टिक व्हा तुम्ही, बी रिअल लिहिलंय मी. काय होतं, मी बघितलं रे, आमच्या साताऱ्यात ना भेटली ना मुलं एकमेकाला तर काय म्हणणार, काय भावा, शब्द साताऱ्यातला आहे बरं का, भावा. अरे पण हीच मुलं बघतो मी, भावाचा ब्रो कधी होतो कळत नाही, लक्षात घ्या. आणि बहीण म्हणजे सिस्टा म्हणे, ठीक आहे, असू दे बरं का, तुम्ही पण बरेच जण म्हणत असणार आहे, मला तसं म्हणायचं नाही आहे. पण होतं काय की आपण आपलं सोडून सगळं वेगळ्याच दुनियेत चाललोय बाळांनो. त्यामुळे आपण आपल्यावर फोकस किंवा आपलं एम, आपलं ध्येय हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यापासून विचलित होऊन चालणार नाहीये. फर्स्ट सेमिस्टर आहे, ओके. फर्स्ट सेमिस्टरचं वैशिष्ट्य असं आहे बरं का, ज्याला फर्स्ट सेमिस्टरमध्ये चांगला स्कोर होतो ना बाळांनो, त्याची इंजिनिअरिंग कधी कंप्लीट होते कळत नाही. म्हणजे 4 वर्ष तो निवांत 8 सेमिस्टर परफेक्ट त्याच्या होत जातात. पण बऱ्याचसा मी अनुभव घेतलाय, बरेचसे माझे मित्र असतील किंवा मी बरेचसे स्टुडंट बघितलंय की फर्स्ट इयरच्या फर्स्ट सेमिस्टरमध्येच अडकतात, लक्षात घ्या. 2-3 सब्जेक्टमध्ये फेल होतात. ओके, आणि पुढे लवकर रिकवर होणं शक्य होत नाही, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगू का, माझे इंजिनिअरिंगला सब्जेक्ट राहिलेत, पण देवाच्या कृपेने कधी माझा इयर ड्रॉप झाला नाही, लक्षात घ्या. इयर डाऊन म्हणूया आपण, ठीक आहे.
AT-KT घेऊन मी सेकंड इयर थर्ड इयर असं मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं 4च वर्षात, लक्षात घ्या, जास्त लागलं नाही मला. पण रियालिटी अशी होती, लक्षात घ्या, असं का झालं माझ्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो. आता इंजिनिअरिंगला 100 मार्काच्या तुमच्या पेपरमध्ये 40 मार्काला तुमचं पासिंग आमच्या वेळेस होतं बरं का. आता युनिव्हर्सिटीनुसार त्याच्यात सुद्धा बदल होत आहेत. काही ठिकाणी 50 मार्काचेच थेरी पेपर आहेत, लक्षात घ्या. मुद्दा काय बघा, समजून घ्या, मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही रेग्युलर स्टडी करत असाल रोजच्या रोज, ओके, तर काही इश्यू येणार नाही आहे. ओके, ह्याच्याबद्दल मी थोडंसं शेवटी बोलणार आहे बरं का. पार्ट टाइम जॉबबद्दल तुम्हाला सांगतो. पहिला इथं बोलूया आपण ह्याच्याबद्दल. 100 पैकी 40 मार्काला पास होता आमच्या काळात, ठीक आहे. तर माझं टार्गेट पासिंगचं असायचं. हां, कसंही करून हा टॉपिक तो टॉपिक, हे युनिट ते युनिट, एवढं युनिट करतोय, पास होतोय आपण, असं पहिलं 2 सेमिस्टर मी केलं. मग ऑब्व्हियसली काय झालं, बरेचसे सब्जेक्टमध्ये मी फेल झालो, रिअली फेल झालो. पण जेव्हा थर्ड इयरला फर्स्ट सेमिस्टरला मला क्लास पण चांगला मिळाला मॅथ्सचा, मी बऱ्याच वेळा बोललोय पाटील सरांचा, एक चांगला मित्र मिळाला रूम पार्टनर म्हणून, आणि माझं लाईफच चेंज झालं. सिरियसली मी पासिंगचा प्रयत्नच करणं सोडून दिलं. मी टॉपर येण्यासाठी प्रयत्न सुरू केले. का नाही येऊ शकणार आपण टॉपर? आणि जेव्हा मी टॉप येण्यासाठी अभ्यास सुरू केला ना बाळांनो, ऑब्व्हियसली सब्जेक्ट राहण्यासारखी भीती राहिलीच नाही. आले लक्षात तुमच्या? बरं, हे माझे अनुभव मी डिटेलमध्ये 2 व्हिडिओमध्ये शेअर केलेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय बरं का बाळांनो. आता मेन मुद्दा थोडंसं बोलूया. मी इथं सांगणार होतो पार्ट टाइम जॉब. काय होतं, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नाही आहे. कोविडमुळं बऱ्याच जणांना त्रास झालेला आहे. ओके, मग अशा वेळेस इंजिनिअरिंगच्या फीज लाखो रुपये आहेत. आता ओपनमध्ये असेल तर आपल्याला सगळीच फी भरावी लागते, काही तशी कन्सेशन मिळत नाही आहे. मग मला काय म्हणायचं आहे, अशा वेळेस बऱ्याच मुलांना वाटतं की आपण एखादा पार्ट टाइम जॉब करा. मी खुश होतो अशी मुलं बघून. पण तो पार्ट टाइम जॉब त्यानं तुमच्या अभ्यासावर परिणाम नाही व्हायला पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. अतिशय कोणतंही काम करू नका, असा पार्ट टाइम जॉब शोधा. मिळत असेल तर आनंदच होईल की तो तुमच्या फील्डशी संबंधित असेल. ओके, येते का ध्यानात? मुद्दा सगळे तुमच्या लक्षात आले पॉईंट तुमच्या, की इम्पॉर्टंट आहे फर्स्ट सेमिस्टर. आणि होतं काय, रिझल्टला अजून नाही म्हणलं तरी 3 आठवडे वेळ आहे, म्हणजे 21 दिवस आहेत. बरीचशी कामं करायचीच आहेत आपल्याला. पण मी तुम्हाला सांगू का की तुम्ही तरीही जरा स्टडी स्टार्ट करा इंजिनिअरिंगसाठी, ठीक आहे. आणि अवघड काही नाही आहे, परत सांगतो. आणि आणखी एक सांगू का, केमिस्ट्री 12th स्टँडर्डमध्ये तुम्हाला का अवघड वाटलं होतं रे, रिॲक्शनमुळं. इंजिनिअरिंगला तसं नाहीच आहे, मी बऱ्याच वेळा सांगितलंय, ठीक आहे. मग हा व्हिडिओ मी थांबवतोय. आता होतं काय बघा, मी छोटंसं 1-2 मिनटं तुमची घेतो. की काल मी एका चॅनलला प्रमोट केलं होतं आणि मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की ऑलमोस्ट 3 टाइम्स सबस्क्रायबर झाले. म्हणजे 170 होते, ते जवळजवळ 540 पर्यंत सबस्क्रायबर वाढलेत आत्तापर्यंत. तुमचे आभार बाळांनो, ठीक आहे. असंच आपल्या स्टुडंट्सना, आपल्या मित्रांना प्रमोट मी जेव्हा करेन तेव्हा तुम्ही पण सपोर्ट नक्की द्या, ठीक आहे. मग ऑल द बेस्ट, धन्यवाद.